कसा वाटला आजचा वर्कशॉप तुम्हाला सगळ्यांना? खूप छान. सगळ्यांनी नावं सांगा प्रत्येकाची वेगळी वेगळी. नाव सांगा तुमचं. पूनम बोरुडे, वनिता पाठक, प्राजक्ता अंगणे, आणि आता कसं वाटतंय करून? खूप छान वाटतंय. काय केलंय? Great experience completing this calligraphy class, and I think it's a lifetime opportunity that you should have a hobby that you pursue and you inherit it further. It will not come in a day. You have to practice it further. It's very bad what I think I have done, because I know I'm better than this, but practicing it I will pursue it. I'll master it. I know that. Thank you so much, Penkraft. खूप छान वाटलं. ज्या ट्रेनर्स आहेत त्या खूप छान, खूप पेशंटली शिकवतात आणि एका दिवसात नाही येणार आहे हे. खूप प्रॅक्टिस करावी लागेल आपल्याला, पण खूप चांगलं आहे. मला इंस्टाग्रामच्या थ्रू कळलं हे. व्हेरी गुड एक्सपिरियन्स. मला फेसबुकचं कळलं. पेनक्राफ्टमध्ये वेगवेगळे कोर्सेस घेतले जातात ते. त्यात मला कॅलिग्राफीचा कोर्स कधीपासून करायचा होता, म्हणून मी आज कॅलिग्राफीचा कोर्स करण्यासाठी मी इथे जॉईन झाले. इन्स्ट्रक्टर्स जे आहेत ते खूपच फ्रेंडली आहेत. खूप छान वाटलं पण शिकायला. ऑल द बेस्ट. माझा आजचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. मी खूप एन्जॉय केलं आजचं वर्कशॉप आणि खूप दिवसापासून मी शोधत होते, कारण की आम्हाला भरपूर चार्ट्स वगैरे बनवावे लागतात आणि बनवतो, पण कॅलिग्राफीमध्ये काहीतरी अजून छान करता येतील, चार्ट्स मुलांनाही आवडतील, म्हणून मला शिकायचं होतं. मी फेसबुकच्या माध्यमातून खूप दिवसापासून कनेक्टेड आहे पेनक्राफ्टला, पण मी जाऊ की नको, होईल की नाही, हे भरपूर प्रश्न होते माझ्या मनात. पण आज इथे आल्यानंतर बसलं की नाही, मत आहे आपण जे काही देऊ इथे आल्यानंतर. ट्रेनर्स पण खूप छान आहेत. मला खूप मजा आली. थँक्यू पेनक्राफ्ट.